हेलो स्टूडेंट, वेलकम टू द सेकेंड लेक्चर ऑफ बेसिक ऑफ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी। इन फर्स्ट लेक्चर वी डिस्कस वेरियस कंसेप्ट रिलेटेड टू कंप्यूटर और वेरियस डेफिनेशन ऑफ अ कंप्यूटर। सो लेट अस रिवाइज। इन फर्स्ट सेशन वी ऑलरेडी डिस्कस बेसिक इंट्रोडक्शन टू इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी। आफ्टर दैट वी डिस्कस अबाउट डेफिनेशन ऑफ अ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी। इन डेफिनेशन ऑफ अ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी वी क्रिएट, प्रोसेस, स्टोर द डाटा विच वी कैन प्रोवाइड एज अ इनपुट टू द सिस्टम। आफ्टर दैट वी डिस्कस द डेफिनेशन ऑफ ICT विच इज कॉल्ड एज अ इंफॉर्मेशन एंड कम्युनिकेशन टेक्नोलॉजी। देन वी डिस्कस डेटा। सो डेटा इज ऑल्सो कॉल्ड एज अ रॉ मटेरियल। With the help of data, we can provide input to the computer system. After that, we saw the definition of information. Basically, the processed data is called as information, and information is the final output of our input. And finally, we discuss the difference between data and information. So, all these concepts we discuss in last lecture. In today's session, we are going to discuss some new concept related to IT. So let us start with need of information. So following are some key points which show the need of information. We already discussed some key points for information, like information helps in decision making, information depends on data, information is useful for organization, information get us a accurate information. All these content related to information we already discuss in last session. So in today's session, let us discuss about need of information. So basically, first point shows information is and helps in a decision making. So information helps in decision making process. We can get information in terms of a final output, and with the help of that output we can take a proper decision related to business organization. That's why information helps in decision making process. After that, second one is a great deal for change can be viewed in the human minds attitudes on obtaining the information. Basically, if we have some information related to any content, so it can create a positive attitude in human minds. So that's why human attitude also change with that prior information, and with the help of that information human can perform various functional decisions for their business organization. So that's why information make a positive attitude in human minds. Third one is information increases the ability of a personal knowledge for the receiver. Basically, the person who receive the information also gets the knowledge related to particular concept, and he also take a decision related to that information, and with the help of knowledge we can build the various operations for our organization. So that's why information increases the ability of a personal knowledge for the receiver. Means जो पण person ते particular information acquire करेल किंवा त्या information related तुम्हाला जी पण knowledge access होईल त्याच्या through त्या particular person ची growth होईल, त्याच्या career मध्ये होईल किंवा business मध्ये होईल. So that's why information also helps to increase the ability of personal knowledge. Fourth one is information generates new information. So with the help of information we can create a new information, or we can increase our knowledge with the help of that information. Fifth one is existing information helps in generating new information, new knowledge and new theories.
सो आपण आत्ताच पाहिलं की जर तुमच्याकडे एखाद्या पॉइंट रिलेटेड छोटीशी प्रायमरी लेवलची इन्फॉर्मेशन असेल, जर तुम्ही ती इन्फॉर्मेशन शेअर केली किंवा त्याच इन्फॉर्मेशनवरती थोडासा रिसर्च केला, तर त्याच्या थ्रू आपल्याला नवीन काहीतरी इन्फॉर्मेशन मिळू शकते किंवा तुमच्या नॉलेजमध्ये नवीन वाढ होऊ शकते किंवा त्याच्या थ्रू आपण नवीन थिअरीज बिल्टअप करू शकतो. सो दॅट्स वाय एक्झिस्टिंग इन्फॉर्मेशन हेल्प्स इन व्हेरियस वे लाईक कलेक्टिंग न्यू इन्फॉर्मेशन ऑर इन्क्रीजिंग नॉलेज ऑर बिल्डिंग न्यू थेरीज. सो ऑल दीज फाईव्ह पॉईंट्स कन्सिडर्ड ॲज अ नीड ऑफ अ इन्फॉर्मेशन. सो लेट अस जस्ट रिवाइज ऑल दीज पॉईंट्स. फर्स्ट वन इज अ इन्फॉर्मेशन इज अँड हेल्प्स इन डिसिजन मेकिंग. सेकंड वन, अ ग्रेट डील फॉर चेंज कॅन बी व्ह्यू इन द ह्युमन माइंड्स ॲटिट्यूड्स ऑन ऑप्टेनिंग द इन्फॉर्मेशन. थर्ड वन इज इन्फॉर्मेशन इन्क्रीजेस द ॲबिलिटी ऑफ पर्सनल नॉलेज फॉर द रिसिवर. फोर्थ वन इज इन्फॉर्मेशन जनरेट्स न्यू इन्फॉर्मेशन. अँड फिफ्थ वन, एक्झिस्टिंग इन्फॉर्मेशन हेल्प्स इन जनरेटिंग न्यू इन्फॉर्मेशन, न्यू नॉलेज अँड न्यू थेरीज. सो ऑल दीज पॉईंट्स इन्क्लुडेड इन नीड ऑफ अ इन्फॉर्मेशन. सो after discussion of a need of a information, let us discuss some concept related to IT, which is called as a various concepts used under IT. Before getting started, let us learn some of the important concepts used under information technology. सो आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये ह्याच्या अगोदर पण डेटा, इन्फॉर्मेशन, ICT ह्या सगळ्या कन्सेप्ट पाहिल्यात. त्यालाच रिलेट करणाऱ्या अजून ह्या थोड्याशा डेफिनेशन्स आहेत की ज्या आपण बघूयात, ज्याच्यामध्ये फर्स्ट आहे कम्प्युटर. द वर्ड कम्प्युटर इज डिराइव्ड फ्रॉम अ लॅटिन वर्ड कम्प्युटरे, विच मीन टू कॅल्क्युलेट, टू काउंट, टू सम अप or to think together. So basically computer kashala relate karta, we can create various calculation with the help of computer, we can count various numbers with the help of computer, we can add various concept, or we can think with the help of computer, or we can communicate with the help of computer. So basically computer is used to create, process or store data. Just like that we can calculate, count, sum or think with the help of computer. So let us see the definition of a computer. A computer is an electronic device which accepts input from the user, processes it and gives the required result in the form of output is a computer. सो बेसिकली कम्प्युटर हा तीन गोष्टींवरती काम करतो. इट ॲक्सेप्ट द इनपुट, इट प्रोसेस दॅट इनपुट अँड इट प्रोड्यूस रिझल्ट इन टर्म्स ऑफ अ आउटपुट. सो कम्प्युटर इज अँड वन इलेक्ट्रॉनिक डिवाइस विच ॲक्सेप्ट इनपुट फ्रॉम द युजर्स इन टर्म्स ऑफ अ डेटा. जो पण डेटा आपण सिस्टीमला ॲज अ इनपुट म्हणून प्रोव्हाइड करतो, तो काय असतो, कम्प्युटर सिस्टीमला आपण प्रोव्हाइड केलेलं इनपुट असतं आणि त्याच इनपुटवरती सिस्टीम काय करते, प्रोसेस करते आणि वेगळे वेगळे ऑपरेशन्स परफॉर्म करते. आणि त्याच्यानंतर जो पण तुमचा रिक्वायर्ड रिझल्ट इन द फॉर्म ऑफ आउटपुट असतो, त्यालाच काय म्हटलेलं असतं, इन्फॉर्मेशन म्हटलेलं असतं. आणि ह्या सगळ्यांच्याच कॉम्बिनेशनला आपण काय म्हणतो आहे, कम्प्युटर. सो बेसिकली इट इज अन इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस का म्हटले, कारण आपण त्याला लाईटवरती ऑपरेट करतो, त्याच्यावरती वेगळे वेगळे सॉकेट्स असतात. सो दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज अ इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस. इट परफॉर्म थ्री ऑपरेशन्स, इट ॲक्सेप्ट इनपुट, process that input and produce result in terms of output. So basically all these things called as a computer. ठीक आहे, त्याच्यानंतर second definition बघूयात, computer system. A computer system is a basic, complete and functional hardware and software setup with everything needed to implement computing performance. So basically computer system is one kind of a combination of a hardware and software. So with the help of hardware and software we can perform computing operations like accepting data, processing that data and producing various result through that data. So all these operations done through the computer
system. So basically computer system is a combination of a hardware and software equipment which is used to calculate computing performance. So आतापर्यंत आपण दोन डेफिनेशन्स पाहिले आज की ज्याच्यामध्ये फर्स्ट वन होती कम्प्युटर आणि सेकंड वन आहे कम्प्युटर सिस्टीम. ठीक आहे. सो ह्याच्याशी रिलेटेड अजून आपण कन्सेप्ट पाहणार आहोत की ज्याच्यामध्ये विथ द हेल्प ऑफ कम्प्युटर सिस्टीम वी कॅन परफॉर्म व्हेरियस ऑपरेशन्स. अ कम्प्युटर कॅन प्रोसेस डाटा, इमेजेस, ऑडिओ, व्हिडिओ अँड ग्राफिक्स. अ कम्प्युटर परफॉर्म्स 5 मेजर कम्प्युटर ऑपरेशन्स ऑर फंक्शन्स. सो बेसिकली कम्प्युटरचा यूज कशासाठी होतो? इट कॅन प्रोसेस इमेजेस, ऑडिओ, व्हिडिओ, ग्राफिक्स अँड डाटा. जो पण आपण सिस्टीमला ॲज अ इनपुट म्हणून प्रोव्हाइड करतो त्याच्यामध्ये काय काय येतं? डाटा, इमेज, ऑडिओ, व्हिडिओ आणि ग्राफिक्स ह्या सगळ्या गोष्टी आपण ॲज अ इनपुट म्हणून सिस्टीमला प्रोव्हाइड करतो आणि त्याच्या थ्रू कम्प्युटर काय करतो? प्रोसेसिंग करून आपल्याला रिझल्ट रिटर्न करत असतो. ठीक आहे. तर ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी रिलेटेड कम्प्युटर 5 मेजर ऑपरेशन्स परफॉर्म करतो किंवा ह्या सगळ्यांनाच आपण काय म्हणू शकतो? फंक्शन्स ऑफ अ कम्प्युटर. की ज्याच्यामध्ये फर्स्ट वन आहे बघा, इट ॲक्सेप्ट्स डाटा ऑर इन्स्ट्रक्शन्स बाय द वे ऑफ इनपुट. सो बेसिकली कम्प्युटरला आपण जे पण इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो किंवा जे पण कम्प्युटरला कमांड सप्लाय करतो त्या कमांडला काय म्हटलेले? त्यांनी इनपुट म्हटलेले. ठीक आहे. मग इनपुट प्रोव्हाइड करण्याचे वेगळे वेगळे वेज आपण इंट्रोडक्शन सेक्शनमध्ये पाहिले होते, लाईक कीबोर्ड, माऊस, स्कॅनर, टचपॅड. ह्याच्या थ्रू आपण काय करू शकतो? इनपुट प्रोव्हाइड करू शकतो. आणि ते इनपुट कशाच्या फॉर्ममध्ये असू शकतं? डेटा असू शकतो, म्हणजेच रॉ मटेरियल असू शकतं, एखादी इमेज फाईल असू शकते, एखादी साऊंड क्लिप असू शकते, एखादा व्हिडिओ असू शकतो. ठीक आहे. मग ह्याच्या फॉर्मॅटमध्ये आपण सिस्टीमला इनपुट प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस कम्प्युटर इनपुट ॲक्सेप्ट करतो त्याच्यानंतर तो काय करतो? तो ॲक्सेप्ट केलेला डाटा स्टोअर करतो, म्हणजेच कम्प्युटरमध्ये सेव्ह करून ठेवतो. त्याच्यानंतर थर्ड आहे, इट कॅन प्रोसेस डाटा ॲज रिक्वायर्ड बाय द यूजर. म्हणजेच तो काय करतो? डाटावरती प्रोसेसिंग करतो, म्हणजेच जी पण यूजरची रिक्वायरमेंट असेल, लाईक तो डाटा सेव्ह करणं असेल, त्या डाटावरती काही कॅल्क्युलेशन्स करायचे असतील किंवा त्या डाटाचा यूज करून काही डिसिजन्स क्रिएट करायचे असतील. सो ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी कम्प्युटर प्रोसेस करतो. आणि कोणाच्या गरजेनुसार? युजरच्या गरजेनुसार, म्हणजेच ज्या युजरने इनपुट प्रोव्हाइड केलेले त्याच्या रिक्वायरमेंटनुसार त्या डाटावरती प्रोसेस करण्याचं काम कोण करतं? कम्प्युटर करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर फोर्थ आहे, इट गिव्ज रिझल्ट इन द फॉर्म ऑफ आउटपुट. सो बेसिकली जो पण तुमचा प्रोसेस केल्यानंतरचा फायनल जो डाटा असेल की जो इन्फॉर्मेशनमध्ये कन्व्हर्ट झालेला असेल, तर तो डाटा तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करतं? आउटपुट करतो. आणि त्याच्याशी रिलेटेड आपण वेगळे वेगळे आउटपुट युनिट्स पाहिले होते, ज्याच्यामध्ये मॉनिटर, प्रिंटर, प्रोजेक्टर अशा सगळे आउटपुट युनिट्स आहेत की ज्यांच्या थ्रू आपल्याला जो पण तुमचा फायनल प्रोसेस्ड डाटा असतो त्यालाच आपण इन्फॉर्मेशन म्हणतो. आणि ती इन्फॉर्मेशन डिस्प्ले करण्याचं काम पण अगेन कोण करतं? कम्प्युटर करतं. ठीक आहे. त्याच्यानंतर लास्ट वन बघा, इट कंट्रोल्स ऑल ऑपरेशन इनसाइड अ कम्प्युटर. सो बेसिकली कम्प्युटर कॅन कंट्रोल ऑल द ऑपरेशन इनसाइड द कम्प्युटर. मीन्स वी कॅन स्टोअर दॅट पर्टिक्युलर डाटा, वी कॅन परफॉर्म व्हेरियस कॅल्क्युलेशन्स ऑन दॅट डाटा, वी कॅन प्रोसेस दॅट डाटा. ऑल दीज इनसाइड ऑपरेशन कंट्रोल इन द कम्प्युटर सिस्टीम. सो विथ द हेल्प ऑफ कम्प्युटर सिस्टीम वी कॅन परफॉर्म ऑल दीज ऑपरेशन्स. ठीक आहे. सो एनी कम्प्युटर सिस्टीम कॅन परफॉर्म ऑल दीज of 5 operations, which is accept data in the form of input, store that data, process that data, display that data in terms of output, and finally control all operation inside the computer. So all these basic functions or operations performed by every computer system. ठीक आहे. सो आजच्या सेशनमध्ये आपण काय काय पाहिलं? तर नीड ऑफ अ कम्प्युटर, सॉरी नीड ऑफ अ इन्फॉर्मेशन, त्याच्यानंतर व्हॉट इज मीन बाय कम्प्युटर, देन डेफिनेशन ऑफ कम्प्युटर, आफ्टर दॅट कम्प्युटर सिस्टीम,
एंड लास्टली वी डिस्कस अबाउट वेरियस ऑपरेशन्स और फंक्शन्स परफॉर्म्ड बाय द कंप्यूटर. सो हे सगळे पॉइंट्स आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कस केले. ह्याच्याशी रिलेटेड ज्या पण नोट्स असतील त्या नोट्स तुम्ही नोटबुकमध्ये लिहून काढा. कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे, थांबूया. थँक्यू.